आज आपण तोराच्या सोलाचं लोणचं बनवणार आहोत। तोराच्या सोलाचं लोणचं बनवण्यासाठी आपल्याला आधी त्या तोराची सोलं बनवावी लागतील। तर आधी आपण तोरं म्हणजे काय, तर तोरं म्हणजे आमच्या कोकणात या कैरीला म्हणजे कच्च्या कैरीला तोरं म्हणतात। तर याची आपण आधी सोलं बनवायला घेऊया। तोराची सोलं बनवण्यासाठी आपल्याला मोठ्या लोणच्याच्या कैऱ्या असतात ना, तर त्या घ्यायच्या नाहीयेत। तर मध्यम आकाराच्या आंबट आणि अशा कडक कैऱ्या घ्यायच्या आहेत। आपण या कैऱ्या स्वच्छ पाण्याने धुवून स्वच्छ कपड्याने कोरड्या करून घेणार आहोत। तर आता आपण या कैऱ्यांची सालं काढायला घेऊया। आता ही तोरं चिरून आपण त्याच्या फोडी करून बाट वेगळे काढूया। तर इथे मी 2 टेबलस्पून मीठ घेतलंय। कैरीच्या फोडी ज्या मी करून घेतल्या त्याला आपण आता मीठ लावून घेणार। आपण या फोडींना सगळ्या बाजूने मीठ लावून घेणार आहोत। आता मीठ लावून झालंय, तर आपण या ताटलीत सुकायला ठेवूया। मीठ घातल्यामुळे थोडंसं त्याला पाणी सुटतं, पण आपण तसेच सुकत घालणार आहोत कारण ते उन्हामुळे सुकून जाणार। आता आपण हे कडक उन्हात वाळवणार आहोत आणि साधारण 4 ते 5 दिवस आपल्याला हे उन्हात सुकवायचे। मी इथे अर्धा किलो कैऱ्या फक्त दाखवण्यासाठी घेतल्या आहेत, कारण वर्षभर जर आपल्याला त्या वापरायच्या असतील ना, तर साधारण 3 ते 4 किलो कैऱ्या लागतात। साधारण या तोराच्या फुडी चांगल्या उन्हात वाळवण्यासाठी कडक उन्हात 4 ते 5 दिवस लागतात, पण सध्या मळं बसल्यामुळे या फुडी सुकायला मला 8 दिवस लागलेत। या फोड्यांचा कलर बदलला म्हणजे असा पांढरा एकदम पडला ना की समजायचं या चांगल्या सुकलेल्या आहेत आणि असं खडखळीत तसा आवाज येतो। ह्या आता चांगल्या सुकल्या आहेत, त्या आता आपण बरणीत भरून ठेवूया। तर ती सोलं आपल्याला वर्षभर वापरता येणार। कोकणात त्यांचा उपयोग वेगवेगळ्या पदार्थांमध्ये केला जातो। आमटीला आंबटपणा आणण्यासाठी वगैरे पण ती त्यात वापरतात आणि ह्याची आंबट गोड डाळ पण छान होते। आज मात्र मी इथे याचं लोणचं कसं बनवतात ते दाखवणार आहे। खरं तर कैरीच्या मोसमानंतर आपण कैरीचं लोणचं बनवू शकत नाही, पण हे तोराच्या सोलाचं लोणचं आहे ना, ते आपल्याला पाहिजे तेव्हा आपण बनवू शकतो। या लोणच्याची खासियत अशी आहे की यात आपण तेल अजिबात वापरत नाही। हे आंबट गोड आणि थोडंसं तिखट असलेलं हे लोणचं आहे, तर आयत्या वेळी आपण ते बनवून 1-2 दिवसात संपवायचं आहे। तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, आपण इथे पाव कप गूळ घेतलेला आहे, अर्धा कप आपण तोराची सोलं घेतलेली आहे, 1 टीस्पून आपण लाल तिखट घेतलेलं आहे आणि 1.5 कप आपण नारळाचा रस काढून घेतलेला आहे। ओलं खोबरं मी खवून इथे अर्धा कप घेतलेलं आहे आणि त्यात मी 1 टीस्पून जिरं घातलं। त्यात थोडंसं पाणी घालून ते मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे। नंतर ते आपण एका गाळणीतून तो रस काढून घ्यायचा आहे। साधारण मला इथे 1.5 कप मी नारळाचा रस काढून घेतलेला आहे। आधी या नारळाच्या रसात आपण गूळ विरघळून घेणार आहोत। गूळ चांगला विरघळून झालाय, तर त्यात आपण आता लाल तिखट घालूया। त्यात आता आपण तोराची सोलं घालूया। आता आपण हे स्टीलच्या भांड्यात शिजवून घेणार आहोत।
आपण हे मंद गॅसवर शिजवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची आहे आणि त्याला उकळी येईपर्यंत आपण सतत ढवळत राहणार आहोत, नाहीतर ते खाली भांड्याला लागू शकतं. साधारण 5 ते 7 मिनिटं लागतात उकळी यायला. या कैऱ्या शिजल्या हे आपल्याला कसं कळणार, तर ह्याचं पाणी आहे ना, ते नारळाचा रस तो सगळा आटणार आणि थोडं घट्ट असं दिसायला लागणार, घट्ट असं. ती तोरं शिजायला लागली ना की छानसर असा गोड वास यायला लागतो. आता हे लोणचं घट्ट होत आलंय, पाणी बरंचसं आटलंय. तोराची सोलं यातली शिजलेली आहे आणि पाणी पण बरंचसं आटलंय. हे ग्रेव्ही आहे ना, ती थंड झाल्यावर घट्ट होणार. आता आपण गॅस बंद केलाय. हे शिजवायला साधारण 15 मिनिटं लागली आणि हे आता थंड झालंय चांगलं. थंड झाल्यावर हे असं घट्ट होतं. आता हे लोणचं खायला तयार. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं अम्माज रेसिपीजला सबस्क्राईब करायला विसरू नका.